श्री स्वामी समर्थ सर्वांवर स्वामी कृपा कायम असावी ही स्वामीची प्रार्थना. तुला आता यशाच्या अथांग समुद्रावर राज्य करायचं आहे. तुला आता गगन भरारी घ्यायची आहे. तुला आता तुझ्या स्वप्नांची पूर्ती करायची आहे. कष्टातून अस्तित्व निर्माण केलं की त्याचा रुबाब हा वेगळाच असतो. इतरांवर अवलंबून राहणं बंद कर. ज्यांच्यात एकटं चालायची हिंमत असते त्यांच्या पाठीशी एक दिवशी खूप मोठी गर्दी जमा होते. तुमच्या सवयींवर काळजीपूर्वक लक्ष द्या. त्यात तुमचं भविष्य घडवत असतात. ज्याला धडपड करायला जमते त्याच्यासमोर परिस्थितीही नमते. प्रत्येकाची सुरुवात ही शून्यापासूनच होत असते. लांबवर नजर तर सर्वांचीच असते पण चालणारे खूप कमी असतात. आपल्या हजार चांगल्या शब्दांचा अंत करण्यासाठी एक चुकीच्या शब्दाकडे हजार लोकांचे लक्ष असते. भूतकाळ कसाही असू द्या, भविष्यकाळ आपलाच आहे. माणसाला खूप काही हवं असतं पण नेमकं काय ते माहीत नसतं. वेळ माणसाला यशस्वी बनवत नाही. वेळेचा योग्य वापर करून माणूस यशस्वी होतो. स्वाभिमानाने स्वीकारलेला एकटेपणा लाचारीच्या सहवासापेक्षा कधीही योग्य. एक गोष्ट कायम लक्षात ठेवायची, माणसं गरजेनुसार जवळ येतात आणि सोयीनुसार लांब जातात. जिथे लोक आपली इज्जत काढताना विचार करत नाहीत तिथे आपण त्यांची लायकी दाखवायला चुकायचं नाही. तुम्ही कशासाठी किती धीर धरला हे स्वामी जाणतात. तुमच्या संयमाचे फळ मिळेल यावर विश्वास ठेवा. स्वामींवर विश्वास ठेवा. आयुष्यात एक नियम ठेवा. सरळ बोला, खरे बोला आणि समोर बोला. म्हणजे जे आपले असतील ते समजून घेतील आणि जे कामापुरते असतील ते आपोआप दूर होतील. स्वामी म्हणतात की तू फक्त माझ्यासाठी वेळ काढ, मी तुझ्या आयुष्यातील वाईट वेळ काढून टाकेन. प्रत्येक क्षणाला महाराजांचे नाम स्मरण सुरू ठेव. दुःखाच्या वेदना कमी होतील व सुखाचा द्विंगत होईल. जगाला आपले दुःख किती मोठे आहे हे सांगण्यापेक्षा त्या दुःखाला सांग की आपले स्वामी किती मोठे आहेत. नशिबाचं माहीत नाही पण कष्ट केलं की सर्व काही मिळतं. भूतकाळातल्या काही गोष्टी ह्या भूतकाळातच राहिल्या पाहिजेत, नाहीतर त्या भविष्याची वाट लावतात. एका अपयशाने कधीच प्रवास संपत नाही. आयुष्यात झालेला त्रास विसरून जा पण त्यातून मिळालेला धडा आयुष्यभर लक्षात ठेवा. आता विजय निश्चित आहे, फक्त प्रयत्न प्रामाणिक पाहिजेत. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. जेथे स्वामी पाया तेथे नेऊन काय. सर्वांवर स्वामी कृपा कायम असावी.